घेता येत नसेल तर तू आम्हा बहिणींची जबाबदारी कशी घेशील? तू लहान लहान म्हणून तुला किती साथ द्यायची. खरं तर अजून तुला तुझाच शोध लागला नाही. काहीतरी करून दाखवण्यासाठी शिक्षणच पाहिजे असं नाही. आज लिहिता वाचता न येणारे लोक सुद्धा लाखो रुपये कमावतात. आपल्या कामातून आपलं कर्तृत्व सिद्ध करतात. कोणत्याही परिस्थितीत आपल्या कुटुंबाला सावरण्यासाठी कष्ट उपसतात. आपलं कुटुंब आपली जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी पार पाडणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि ज्याला याची जाणीव आहे तो आपल्या कर्तव्यापासून कधीही पळ काढत नाही. मात्र त्यासाठी प्रथम आपण स्वतःला ओळखलं पाहिजे. स्वतःमध्ये काय गुण आहेत याची जाणीव झाली पाहिजे. आपल्यामध्ये असणाऱ्या गुणांचा उपयोग करून प्रगतीच्या मार्गावर चाललं पाहिजे. मनात आणलं तर आपण खूप काही करू शकतो. त्यासाठी अगोदर स्वतःची ओळख स्वतःला झाली पाहिजे. माणसाची प्रगती काही एका दिवसात होत नसते. त्यासाठी प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. परमेश्वराच्या कृपेने आपण धडधाकट आहोत. लुळे पांगळे अपंग लोक आपल्या अपंगत्वावर मात करून आपली कर्तबगारी सिद्ध करतात. मग आपण तर त्यांच्यापेक्षा 4 पटीनं कामं करण्याची तयारी ठेवली पाहिजे. आपलं स्वप्न काहीतरी मोठं करून दाखवण्याचं असलं पाहिजे. 4 लोकात आपली ओळख निर्माण झाली पाहिजे. 4 लोकात आपल्या नावाचा उल्लेख झाला पाहिजे. अडल्या नडल्या लोकांना परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी लोकांनी आपल्या नावाचा विचार केला पाहिजे. असं आपलं कर्तृत्व असलं पाहिजे. आपण काय आहोत आणि कोण आहोत याचा गाजावाजा करायची गरज नसते. लोकांना आपल्या कामातून आपलं कर्तृत्व दिसून येतं. मनानं ठरवलं तर आपण खूप काही करू शकतो. फक्त आपल्या मनगटात ती धमक पाहिजे. असंच काहीतरी करून दाखवण्याची धमक आपल्यात आहे की नाही, ते सामर्थ्य आपल्यात आहे की नाही हे ओळखलं पाहिजे. आता एक छान उदाहरण देते. जन्माला आलेलं लहान मूल, त्याला काहीच येत नसतं सुरुवातीला. पण एक दिवस जसं त्याचं वय वाढत जातं तसं ते हसायला लागतं, आईला ओळखायला लागतं, हावभाव ओळखायला लागतं. प्रेमानं बोललेलं, रागानं बोललेलं सर्व समजायला लागतं त्याला. हळूहळू पालतं व्हायला लागतं, रांगायला लागतं, शब्द ओळखायला लागतं, आवाज ओळखायला लागतं. दुडू दुडू धावायला लागतं. चालता चालता पडतं, रडतं, तरी देखील उठून पुन्हा चालायला लागतं. हळूहळू एक शब्द बोलायला लागतं. त्याला कुणीच आपली भाषा शिकवत नाही, तरीही ते बोलायला शिकतं. येऊ दे ना अपयश, एकदा येईल, दोनदा येईल, पण तिसऱ्या वेळेस तरी काही ना काही आपल्या हाती लागेलच ना. मात्र हे अपयश आणि यश कधी येईल? आपण काहीतरी प्रयत्न करत असू तेव्हा. आपण प्रयत्नच करत नसू, कष्टच करत नसू, तर अपयश काय आणि यश काय यातलं काहीच आपल्या हाती लागणार नाही. समजा मला पुण्याहून मुंबईला जायचं आहे. मी घरातून बाहेर पडले, मात्र मी चाललेच नाही, पुढे गेलेच नाही, मी माझी पावलं पुढे टाकलीच नाहीत. तर मला सांग, मी 1 दिवस काय, 1 महिना काय किंवा 1 वर्ष जरी गेलं तरीही मुंबईला कधीच पोहोचू शकणार नाही. मात्र समज मी चालत राहिले आणि चालता चालता माझा रस्ता चुकला, मी भटकले, मी फिरत राहिले, मी खूप प्रयत्न केले, मग जाऊन कुठे मला माझा रस्ता सापडला आणि शेवटी मला जिथं जायचं होतं तिथं पोचले. मतितार्थ काय आहे? तर मी चालत राहिले, एकाच जागेला थांबले नाही. भलेही माझा मार्ग चुकला, रस्ता चुकला, मी भरकटले, मी भटकले, पण मला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या दिशेने मी चालत राहिले आणि शेवटी मी माझं अंतिम ध्येय गाठलंच. आपण कितीही भरकटलो, कितीही चुका झाल्या, आपण कधीच यशस्वी जरी झालो नसलो तरीही आपल्या अवतीभोवतीची, आपली रक्ताची नाती, आपले सखे सोयरे आपल्या सोबत नेहमीच असतात. ही लोक आपल्याला या चुकांमधून मार्ग काढण्यासाठी मदत करत असतात. पुन्हा उभं राहण्यासाठी बळ देत असतात. पुन्हा सावरण्यासाठी शक्य ते प्रयत्न करत असतात. देवाचे खरं तर आभार मानले पाहिजेत की आपण चुकलो, हरलो, भटकलो तरी आपल्या अवतीभोवती अशी माणसं आहेत जी आपली साथ कधीच सोडणार नाहीत, आपल्याला कधीच एकटं पडून देणार नाहीत.
आपल्याला नेहमी चुकीच्या गोष्टी करण्यापासून थांबवतील आणि पुन्हा नव्याने आयुष्यात उभं राहण्यासाठी बळ देतील, आधार देतील. खूप लोक जगात अशी आहेत की ज्यांना कोणीच नाही हे सांगायला की काय चूक आहे, काय बरोबर आहे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. आणि एकदा का चुकीच्या मार्गाला ही लोक लागली की त्यातून बाहेर काढण्यासाठी आणि आधार देण्यासाठी त्याची रक्ताची माणसं फार कमी लोकांच्या नशिबात असतात. तू मात्र खूप नशीबवान आहेस. तुला आधार आणि साथ देणारी, तुला एकटं न राहू देणारी तुझी लोक तुझ्या सोबत आहेत. आपल्या आयुष्याचा अजिबात भरोसा नाही. कोणत्या क्षणाला काय होईल याची कुणालाच कल्पना नाही. पण देवाने जे काही आयुष्य दिलं आहे ते असं जगलं पाहिजे की लोकांचं जाऊ दे, पण आपल्याला समाधान वाटलं पाहिजे. बस मी काहीतरी करून दाखवलं. स्वतःचा अभिमान नेहमी वाटला पाहिजे. स्वतःच्याच नजरेत स्वतःचाच मोठेपणा दिसला पाहिजे. स्वतःलाच लाज कधीच नाही वाटली पाहिजे. खरं तर आपल्याला आलेल्या अपयशातून, चुकांमधूनच माणूस शहाणा झाला पाहिजे किंवा शहाणा होत असतो. आलेल्या वाईट अनुभवातून नेहमी काहीतरी शिकलं पाहिजे आणि त्याच चुका पुन्हा पुन्हा होऊ नयेत यासाठी प्रयत्न केला पाहिजे. पुढे जात असताना वाईट अनुभव मागे टाकून भविष्यात त्या गोष्टी आपल्या हातून होणार नाहीत याची खबरदारी घेतली पाहिजे. आपले अनुभव तर आपले गुरु असतातच, पण आपल्या डोळ्यासमोर नेहमी अशा लोकांचा आदर्श असला पाहिजे की त्यांचे आचार, त्यांचे विचार, त्यांचं कर्तृत्व नेहमीच आपणास प्रेरणादायी असेल, प्रोत्साहित करणार असेल. यापुढं असं काही काम कर, असं कर्तृत्व गाजव की लोकांनी तुझं उदाहरण दिलं पाहिजे, म्हटलं पाहिजे, खूप चुकीचा मार्ग निवडलेला मुलगा खरंच आज बदलला. तुझ्या वागण्यातून, तुझ्या कामातून, तुझ्या सामर्थ्यानं तू लोकांना दाखवून दे की होय मी चुकलो, मला मान्य आहे, पण मीही माणूसच आहे आणि चुका माणसाकडूनच होतात. इथं कोण असा आहे जो धुतल्या तांदळासारखा स्वच्छ आहे? तुला तुझा स्वतःचा अभिमान वाटेल असं काहीतरी करून दाखव. मग लोकांना आपोआप कळेल तू बदललास, तू सुधारलास. तुझ्यात झालेल्या बदलाचं सर्वजण स्वागतच करतील. खूप चांगली संधी तुला मिळाली आहे. या संधीचं सोनं करून दाखव. लोकांना दाखवून दे की जे काही झालं ते झालं, पण इथून पुढं माझ्याकडे बोट दाखवायला कुणालाच संधी मिळणार नाही. मग आपोआप लोकांचं तुझ्याबद्दलचं मत बदलेल. मुळात लोकांसाठी नाही तर तुलाच अभिमान वाटेल. फक्त तुझ्या मनानं चांगल्या गोष्टींचा ध्यास घेतला पाहिजे. तुझ्या मनानं ठरवलं पाहिजे की मला काहीतरी करून दाखवायचं आहे. तुझ्या मनावर तुझा ताबा असला पाहिजे. प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर असाध्य अशा सर्व गोष्टी साध्य करता येतात. कठीणातल्या कठीण गोष्टी शक्य होतात. आणि मला खात्री आहे की सर्व असाध्य गोष्टी, सर्व कठीण गोष्टी साध्य करण्याचं सामर्थ्य तुझ्या मनगटात आहे. पण तुला अजून त्याची जाणीव झाली नाही. याची जाणीव तुला लवकरच होऊ दे आणि तुझ्याकडून खूप चांगल्या चांगल्या गोष्टी होऊ देत. आयुष्य खूप सुंदर आहे. ते आनंदाने, सुखासमाधानाने आणि स्वाभिमानाने जग. तू तुझ्यात बदल घडवून आण आणि तुझ्यासोबत अजून 4 जणांना योग्य मार्ग दाखव. त्यांना चांगल्या मार्गाने जाण्यास मदत कर. तुझ्या कामातून, तुझ्या वागण्यातून तू लोकांना दाखवून दे की तू कोण आहेस. आपण काय करतो याचा ढिंडोरा पिटवण्याची काहीच गरज नसते. आपल्या कामातून लोकांना आपलं कर्तृत्व दिसत असतं. मिळालेल्या संधीतून पुन्हा नव्याने तुझी ओळख निर्माण कर. उंच भरारी घे. तुला आकाशी ठेंगणं पडेल असं काहीतरी करून दाखव. मात्र हे करत असताना तुझा आत्मसन्मान अजिबात ढळून देऊ नकोस. तू खूप मोठं कार्य कर. तू खूप मोठा हो. खूप चांगलं उदाहरण लोकांच्या समोर ठेव.
खूप मोठी ओळख निर्माण कर. तुला तुझ्या बहिणीकडून खूप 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 शुभेच्छा. कळावे, तुझीच बहीण.